जय श्रीराम मंडळी, आज आपण बनवणार आहोत खवा न वापरता दुधाची बर्फी। बनवायला खूप सोपी आणि चवीलाही तितकीच टेस्टी। सो इथे मी बर्फी बनवण्यासाठी 1 ते 1.5 चमचा तूप घेतलेला आहे। तूप वितळले त्यामध्ये मी अर्धा कप दूध टाकून घेते। आता आपल्याला यामध्ये 1.5 कप मिल्क पावडर टाकायची आहे, कारण आपण यात खवा वापरणार नाही, दुधाचे प्रमाण खूप कमी वापरतोय, त्यामुळे आपल्याला इथे मिल्क पावडर घ्यायची आहे। ही स्किम्ड मिल्क पावडर आहे, डेअरी व्हाइटनर नाहीये। कधीही गोड पदार्थ बनवताना तुम्ही मिल्क पावडरचा वापर करत असाल तर तुम्हाला डेअरी व्हाइटनरचा वापर करायचा नाही, तर स्किम्ड मिल्क पावडरचाच वापर करायचा। आता यामध्ये मी अर्धा कप साखर टाकून घेत आहे। साखर आपल्याला छान मिक्स करून घ्यायची आहे। साखर पूर्ण यामध्ये मिक्स झाली पाहिजे। साखर नाही विरघळली आणि हे मिश्रण घट्टच राहिलं तर तुम्ही यामध्ये 2 ते 3 चमचे दूध ॲड करू शकता, कारण आपल्याला या मिश्रणाची अशीच कन्सिस्टन्सी हवी आहे जशी तुम्ही व्हिडिओमध्ये पाहत आहात। आता यामध्ये मी अर्धा चमचा इलायची पावडर टाकून घेते आणि हे छान मिक्स करून घेते। आता या मिश्रणाचा गोळा होईपर्यंत आपल्याला हे कंटिन्यू मिक्स करत राहायचं आहे। खूप जास्त वेळ लागत नाही, अगदी 2 ते 3 मिनिटात याचा गोळा तयार होतो, बघू शकता तुम्ही। आता हे मिश्रण बर्फीसाठी तयार आहे। आता आपण हे एका टीनमध्ये काढून घेऊया, तुम्ही हे प्लेटमध्ये पण काढून घेऊ शकता। इथे मी केक टीन घेतलेला आहे, त्यावर बटर पेपर ठेवले, बटर पेपरला मी थोडंसं तूप लावलेलं आहे। आता आपण हे मिश्रण टाकून घेऊया आणि छान सेट करून घेऊया। आता यावर मी थोडेसे ड्रायफ्रुट्स टाकून घेते, नाही टाकलं तरी चालते। तुम्ही यावर चांदी वर्क सुद्धा लावू शकता, त्यामुळे पण ही मिठाई खूप छान दिसते। थोडंसं मी या स्पॅच्युलाने हे प्रेस करून घेते, ज्यामुळे हे ड्रायफ्रुट्स चांगले चिटकतील या मिठाईला। आता आपल्याला ही बर्फी सेट करण्यासाठी ठेवायचं आहे। तसं तर ही बर्फी तासाभरात सेट होते, पण जितका जास्त वेळ तुम्ही ही बर्फी सेट करण्यासाठी ठेवताल, म्हणजे थोडक्यात 7 ते 8 तास जर तुम्ही हे ठेवलात तर ही बर्फी तितकीच छान तयार होते, परफेक्ट तयार होते। मी इथे ही बर्फी रात्रभर सेट करण्यासाठी ठेवलेले होते। आता आपण हे कट करून घेऊयात। बर्फी एकदम छान सेट झालेली आहे। ही बर्फी तयार करताना जर तुम्ही मिल्क पावडर म्हणून डेअरी व्हाइटनरचा जर वापर केला तर ही बर्फी थोडीशी चिवट होऊ शकते, चिकट होऊ शकते, आणि स्किम मिल्क पावडर वापरला तर एकदम छान व्यवस्थित तयार होते। इथे बघू शकता आपली बर्फी एकदम परफेक्ट तयार झालेली आहे। मी कट करून दाखवते, एकदम मस्त ही कट होते आणि या बर्फीची चव पूर्णपणे खव्यासारखी लागते। आय होप तुम्हाला आजची ही एकदम सोपी असलेली मिल्क पावडरची बर्फी आवडली असेल। आवडली तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका। धन्यवाद। जय श्रीराम।